नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर आपण एक अशी भन्नाट रेसिपी आज बघूया. तुम्ही अळू वडी पाहिली, कोथिंबीर वडी पाहिली किंवा बऱ्याच प्रकारच्या वड्या पाहिल्या. आज आपण एक वेगळ्या प्रकारची वडी म्हणजे शापू वडी बघूया. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी शापू वडीची रेसिपी बघूया. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे आपण 1 वाटी हरभर डाळ आणि 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर ती आपल्याला दोन्ही एकत्र करून आता एक 3 ते 4 तास भिजत ठेवायची. हे बघा, ऑलरेडी मी पहिली डाळ भिजत ठेवलेली होती. हे बघा, पूर्ण छान भिजलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित डाळ आपली भिजून झालेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यात 1 इंच आल्याचा तुकडा छोटे बारीक कट करून आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. त्याही अशा मधोमध कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये असे टाकून घ्यायच्यात. आणि त्याच्यामध्ये आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पाने एक टाकायची आणि 1 वाटी ओल्या नारळाच्या चकल्या केलेल्या छोटे छोटे. तर 1 वाटी अंदाजाप्रमाणे 1 वाटी वापरायच्यात त्या. 1 चमचा जिरं एक टाकायचे आणि आता ते मिश्रण सगळं बारीक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने जरा ओबडधोबड बारीक झालेले. तर त्याच्यामध्ये आपण आता हिरवी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली वापरायची बरं का. थोडी हिरवी कोथिंबीर टाकून आता वाटून घ्यायचे. हे बघा, पटकन वाटून झालेले आपल्या अशा पद्धतीने. हे बघा, बघू शकता. असं म्हणजे पाणी न घालता वाटण करायचे बरं का आपल्याला. हे अशा पद्धतीने वाटण झालेले आहे. भिजवलेल्या दोन्ही डाळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटून घ्यायच्यात. त्या वाटतानाही आपण पाणी घालायचं नाहीये त्याच्यामध्ये. पाणी न ऍड करता आपण त्या वाटून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने पाणी नितळून ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आता ह्या दोन्ही डाळी आपण बारीक पेस्ट करायचे. पेस्ट करून झालेली बघू शकता. अशा पद्धतीने वाटण एकदम बारीक झालेलं आहे त्याचं वाटून. बघा, हे ऑलरेडी तसं एका ह्याच्यातच नाही बारीक झालेलं, कारण मी 2-3 वेळा चमच्यानी वर खाली करून मग त्याची पेस्ट तयार झालेली आहे. तर आता ती एका भांड्यामध्ये आपण ओल्या नारळाचं मिश्रण वाटलेलं ते एकटं काढून घ्यायचे आणि दोन्ही डाळी एक वाटलेल्या त्या पण त्याच्यामध्ये काढून घ्यायच्यात त्या भांड्यामध्ये. तर त्याच्यात हिरवी कोथिंबीर टाकायची आहे, 1 चमचा मीठ आणि शापू बारीक कट केलेला, 1 चमचा लिंबाचा रस तो एक त्याच्यात ऍड करून घ्यायचा आहे. आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. शापू मी स्वच्छ धुवून बारीक कट केलेला आहे बरं का, तसंच नाही टाकलेला. तर आता हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून झालेलं आहे बऱ्यापैकी. हे बघा, मिश्रण मिक्स करून झाले. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं पावडर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलेले बरं का. तर ते टाकून आणखीन परत एकदा ते मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. मागाशी मी म्हटले होते की खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर. तर मागचे 2 व्हिडिओ मी गणपतीचे डेकोरेशन व आगमन याचा टाक केलेला आणि दुसरा म्हणजे गौराईचं डेकोरेशन व आगमन याचा केलेला. त्यामुळे मी रेसिपीचा व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणून मी म्हणाले खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर. बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे आणि ते एक चाळण घेतलेली आहे. तर आता त्या चाळणीला आपण सगळीकडून तेल लावून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय सगळीकडून. तेल लावून झालेले. तर आपण शापूच्या छोटे छोटे रोल करून घ्यायचे शापूचे. हे बघा, अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे.
तुम्ही याला शापूचा रोल म्हणा किंवा शापू वडी, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते नाव देऊ शकता. बघा अशा पद्धतीने रोल करून झालेले आहेत. आता ते चाळणी जरी ठेवले तरी तुम्हाला वाटेल की हे लगेच वाफलून घ्यायच्यात. नाही, त्याला आणखीन एक प्रोसेस आहे पुढे, तर ती पण आपण करूया, बघूया ती पण. हे बघा आता रोल करून तर तयार झालेले आहेत सगळे. हो का, एक एक रोल करून मी तीळ एका डिशमध्ये घेऊन थोडेसे तीळ पसरलेले आहेत आणि त्या पसरलेल्या तिळामध्ये हो का रोल अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचा की जेणेकरून तीळ त्या रोलला सगळीकडून लागले गेले पाहिजेत. हे बघा बघू शकता. तुम्हाला जास्त तीळ आवडत असेल तर जास्त म्हणजे वापरलं तरी चालेल, पण थोड्या तिळानेच त्याला लुक छान येतो. जास्त तीळ वापरलेले ते दिसायला छान दिसत नाही. आता हे सगळे तीळ लावून झालेले रोल. तर कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्याच्यात ती चाळण ठेवून झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे त्याला. हे बघा आता आपली वाफ देऊन झालेली. बघूया आपण ते वडे उकडलेत की नाही ते. बघा एक चमच्याने उचलून बघायचंय. बघा बघूया. बघा एकदम वाफलून छान तयार झालेले आहेत. अजिबात चिटकत नाहीये चाळणीला, व्यवस्थित निघले गेलेले आहे ते वडी. आता कढईमध्ये तेल टाकून आपण आता ते शापूच्या वड्या फ्राय करून घेणार आहे. साधारणतः मला वाटलं कढईला चिटकून बसतील म्हणून मी थोडंच टाकले होते, 4-5च टाकलेले त्याच्यामध्ये तळण्यापुरतं. बघा पहिल्या वेळेस तर थोडेच टाकले होते, मला वाटलं चिटकून बसेल म्हणून. आता ते अजिबात चिकटलेलं नाहीये कढईला. आता त्याचा थोडासा हलका गोल्डन रंग आणायचा आहे त्याला. आता व्यवस्थित कलर आलेला आहे. बघा बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे आणि तिळानी गेटअपही त्याचा खूप छान आलेला आहे. छान दिसतात ते वडे आपल्या शापूच्या, बघू शकता. अशा पद्धतीने आपली शापू वडी तळून झालेली पहिली. आता आपण दुसरा घाना तळून घेऊया. बघा दुसऱ्या वेळेस मी भरपूर शापूच्या वड्या टाकलेल्या आणि ॲट अ टाइम सगळ्या तळून घेतलेल्या आहेत, कारण पहिल्या घाण्याला अजिबात चिकटलेल्या नव्हत्या, त्यामुळे मी दुसऱ्या वेळेस जास्त टाकून तळून घेतलेल्या. तर बघा बघू शकता तुम्ही. यालाही हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आणायचा आहे. खरपूस तळून घ्यायचं एकदम, आणि मध्यम गॅसवरच तळून घ्यायचंय, म्हणजे जास्त क्रिस्पी होईल अशा पद्धतीने तळून घ्यायचंय ते. हे बघा अशा पद्धतीने आपली शापू वडी तळून झालेली आहे. तुम्ही रोल म्हणा किंवा वडी म्हणा, मी तर वडीच म्हणते, पण तुम्हाला रोल म्हणायचा असेल तरी म्हणू शकता. मस्त अशी शापू वडी तयार झालेली आहे आपली. बघा बघू शकता, आणि किती क्रिस्पी आहे तुम्हाला दाखवते बघा. हे बघा एकदम क्रिस्पी अशी शापू वडी तयार झालेली, त्याचा आवाजही तुम्हाला दाखवलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहा.